काल जयची तब्येत खराब झाली होती, आज जय थोडा मला बरा दिसतोय. गुड मॉर्निंग एव्हरीवन. आता आम्ही आमच्या समोरच्या प्रवासाला निघालो आहोत. तुमचा समोरचा साथी आता कंटिन्यू करेल. गुड मॉर्निंग, नमस्कार बंधू आणि भगिनींना, तुमचा पुन्हा एकदा माझ्या या छोट्याशा लॉकमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर काल थोडी तब्येत खराब झाली होती, आता थोडा बेटर वाटतंय. तर आता सगळी तयारी झाली, बॅकपॅक वगैरे झाली सगळा. तर आता आम्ही इथून निघत आहोत, आता बँगलोरसाठी चाललो आम्ही. तर बघत राहा. तर आम्ही निघत आहोत इथून. अबे थांबा ना बे यार, पोहोचलो ना, हे चालले गेले. हा आमचा हॉटेल, आम्ही खाली आलो. आता आमचा जो हा टायर होता हा अंदर ठेवला होता, हा वरती ठेवता आहे. पूर्ण बॅग आम्हाला या कॅरियरवर बांधायची आहे. आता हा जो आम्ही प्लॅस्टिक घेतलो होतो हा त्याला कव्हर करू, पाणी नाही लागले पाहिजे म्हणून बॅगसाठी. आमचं बघा सिलेंडर वगैरे ह्या मागे ठेवलं आहे. गॅस पण आहे, गॅस ते मधातल्या सीटच्या खाली आहे. ये देखो, ये हमारा पॅक हो गया है सिलेंडर पूरा. इथं बांधलो आम्ही बड्या पद्धतशीर. आता इथले काही फोटो सेल्फ्या घेऊन टाकला आणि लगेच इथून सेल्फ्या घेऊन रवाना होत आहो. ये देखो मछली, बड़ी मछली. किसी को होना आ जाओ, दिला देता. लाल है, लाल है, पूरा ठेला लाल है. பயணங்கள் போல தொடங்கிடவா, மனம் ஒரு கணம் கொதி கலனாக, தவறுகளின் இசை என மாற, தொலைவுகளை தொலை போம் ஒன்றாய் வா. மனம் ஒரு கணம் கொதி கலனாக, தவறுகளின் இசை என மாற, தொலைவுகளை. काय भाजीपाला वगैरे, तर ते आता उपयोगी लावायचे आहेत. तर आम्ही ह्या एकाच प्लेसवर थांबला. खुला खुला आहे हे बघा, एकदम खुला खुला आहे हे बघा. हे सगळे इकडे गेले आहेत. हा छोटासा हा तळ्यासारखी आहे की भांडी कसाठी कॅन. आम्ही तर कॅन आणलो नव्हतो, त्यामुळे कॅन पण भेटली नाही आणि त्यामुळे पाणी पण नाही. त्याच्यासाठी हा बघितलो, हा दिसला तर इथंच थांबलो. आता म्हणजे भांडे घासायसाठी हाच पाणी आहे. आणखी आता स्वयंपाक तर बिस्किटच्याच बाटलीत बनवायचा आहे. आणि बघा हा किती सुंदर असा व्ह्यू आहे. हा बिलकुल माझ्या मागे बघा, हे पहाडी. या साईडला पण पहा, बिलकुल माझ्या मागे पहाडी आहे. व्ह्यू एकदम बढिया आहे, फक्त थोडा वेळ ऊन आली पाहिजे. तर ऊन आली आणखी जवळपास झाडं नाही आहे, झाडं एकदम दूर आहेत. हा बघा या किती छान परिसर आहे. आणि आमचा बघा हा इथं संसार बसला आहे. आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे, टमाट्याची चटणी बनवून राहिलो आम्ही सगळे. आणि हे बघा फोटोशूट चालू आहे इथे. आणि बिलकुल त्या साईडला हा स्विमिंग पूल आहे. आणि हा काहीतरी म्हणून राहिला बघा तुमच्यासाठी दोन शब्द. हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. वेलकम टू अवर ब्लॉग. इथं खूप सुंदर अशी हवा चालत आहे. आमचा गॅस अजूनपर्यंत लागलेला नाही आहे, बघूया. आता पण आमच्याकडे पाणी पण थोडा खाली रडा होता. खान पाणी आहे म्हणून आम्ही बिस्लरीचंच पाणी यूज केलं आहे भात मांडायसाठी. आणि इकडे आमचे व्हेजिटेबल कटर्स, स्पेशल व्हेजिटेबल्स कटर्स फ्रॉम नागपूर अँड अफगाणिस्तान.
माशा भाई As you fade away, as you fade away. Yeah, I'm about to fade away. Cause every time I wake up, I feel like it's Monday. Something's going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden, I don't look at anything. Sai Park, Dalila, Sai, Amsa. Baga. सही पाहू आमचा हे बघा आमची टमाटर आलू मिक्स कॉकटेल आणि मटर एकदम छान भाजी झाली स्मेल बहुत छान येत आहे तर जेवण करतो भात पण पाहता का भात पण पहा मटर राईस बे शिजला का नाही हॅलो ग्लाइस हॅलो ग्लाइस हॅलो तरी तर भाजी माझ्या हाताने बघू कशी बनते तर बघू कशी बनते तर भाजी माझ्या हाताने सगळ्यांना नीट विनंती आहे की कशी बनली तरी नीट खायचं आहे नीट विनंती नीट खायचं तर बघू शकता इथे सुंदर असा परिसर आमच्या निकट जोडूनच त्या निकट सुंदर परिसराला हा हायवे आणि तिथे आदर्श दादाचे बोल काय ते डोंगर आणि काय ते सालेभट्टीची नदी मटका घगरा प्रसाद हे बघा हे आमची भाजी ताटांजवळात जेवणाचा कार्यक्रम आमचा चालू झालेला आहे आमचं जेवण झालेलं आहे तर आम्ही इथून सगळं पॅकअप करून आता निघत आहोत इथून हायवे कडे जाताना हे बघा खूप अंधार आलो होतो बघा तर आता हायवे कडे चाललो आम्ही पैदल आहो इथून रस्ता थोडा बरोबर नाही तिथून म्हणून ऑफ रोडिंग करणार होतो आम्ही पण ऑफ रोडिंग साठी थार घेणार होतो आम्ही जे घरीच ठेवलेली आहे तुम्हाला तर माहितच आहे तर थारवाला व्हिडिओ नसेल बघितला तर मागचा व्हिडिओ बघून घ्या देखो चारों तरफ कितना प्यारा नजारा आहे चारों तरफ इधर में रिवर है एक प्यारी सी और अभी हम वॉक करते करते जा रहे हैं हाईवे की ओर और वहाँ से जाएंगे हम डायरेक्ट अभी यहाँ से बेंगलोर ज़्यादा दूर है नहीं जिससे हम अभी डेढ़ दो घंटे में हार्डली डेढ़ दो घंटे में तो पहुँच ही जाएंगे देखते हैं अभी आगे का सफ़र प्यारा ही जाएगा होपफुली आप डू लाइक शेयर सब्सक्राइब चार जवळ पोहोचलो आम्ही हा बघा हा आमचा हमाल हो ना भाऊ ठीक आहे ठीक आहे काय तुमची सोय पाणी आता आपण बघू आपण समोर दाबू कोहिंबटूर जाताना अर्ध्या रात्र आता टाइम 12 वाजले तसे 12 वाजता यांना भूक लागली आहे तर बघा इथं मसाला भात बनवतानी आणि हा हायवे बिलकुल हायवेच्या साईडला आम्ही बघा हे बघा आमचा मसाला भात रेडी झालेला आहे आणि आता खाण्यासाठी स्टार्ट करू का मित्रा घेऊ घे मित्रा घे घे पोटभर खा ये डबोल झालं आमचा जेवण आम्ही इथून निघत आहोत आता सगळं पॅकअप करू आता आम्ही जाऊ तिथं हॉटेल बनवू तिथं आपलं काम करू सकाळला मग